दुर्वांकूर. गण गण गणात बोते. गजानन महाराजांचे 21 नमस्कार. शेगाव ग्रामी वसले गजानन, स्मरणे तयांच्या हरतील विघ्न. म्हणून स्मरा अंतरी सद्गुरूला, नमस्कार माझा श्री गजाननाला. येऊन तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकांच्या मनाचीच पूर्ती. उद्दिष्ट पात्र प्रति सेवियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हात अन्नाची नसे त्यास खंत, दावियले सत्य असेची संत. पाहुनी त्या चकित बंकट लाल झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊन गेला आपुल्या गृहासी, मनोभावे तो करी पूजनासी. कृपा प्रसादे बहुलाभ झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. मरोन्मुखी तो असे जाणराव, तयांच्यामुळे लाभला त्यास जीव. पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा शुष्क वापी भरले जलाने, चिलीम पेटविली तये अग्निविने. चिंचवणे नाशिले करी अमृताला, नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मगिरीला असे पर्व मोठा, करी तो प्रचार अर्थ लावून तो खोटा. क्षणार्धात त्याचा परिहार केला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कणस, धुरामुळे करती मक्षिका त्यास दंश. योग बळे काढिले कंटकाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्ताप्रती प्रीत असे अपार, धावून जाती तया देती धीर. पुंडलिकांचा ज्वर तो निमला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बुडताच नौका नर्मदेच्या जलात, धावा करीती तुमचाची भक्त. श्रीवेश घेऊन तेथे धीर दिला, नमस्कार माझा श्री गजाननाला. संसार त्याग्याला बाया जाणे, गजानन संदिग्ध वाही जिने. सदा स्मरेती गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पितांबर करी भरी उदकांत तुंबा, पाणी नसे भरविण्या नाल्यास तुंबा. गुरुकृपेने तो तुंबा बुडाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. हरित पर्ण फुटले शुष्क आम्र वृक्षा, पितांबराचे घेत गुरु परीक्षा. गुरुकृपा लाभली पितांबराला, नमस्कार माझा श्री गजाननाला. चिलीम पाजावे म्हणून शेसी इच्छा, मनी जाहली भिक्षुकांसी. हेतू तयाचा अंतरी जाणियला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बाळकृष्णा घरी त्या बाळपुरासी, समर्थ रूपे दिली दर्शनासी. सज्जन गडाहुनी धावून आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. नैवेद्य पक्वान बहु आणिले, कांदा भाकरीसी तुझी प्रिय केले. कव्वरासी पाहुनी आनंद झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. गाडी तुम्ही थांबवली दयाळा, गाडापती दावियली होतीला. शरणागती घेऊन तोही आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. जाती धर्म नाही तुम्ही पाळले, फकीरा सवे हो तुम्ही जेवियला. दावून येसे जना बोध केला, नमस्कार माझा श्री गजाननाला. अग्रवालास सांगे म्हणे राममूर्ती, अकोल्यास स्थापुनी करी दिव्य कीर्ती. सांगता क्षणी तो पहा मानियला, नमस्कार माझा श्री गजाननाला. करंजपुरीचा असे विप्र एक, उदरी तयांच्या असे तो हो की दुःख. दुःखातून तो पहा मुक्त झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. दुर्वांकुरा वाहुने 21, नमस्कार रूपी श्री गजाननास. सख्यदास वाई श्री गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. श्री गजानन महाराजांचा आवडता मंत्र होता श्री गण गण गणात बोते. हा मंत्र नेहमी म्हणा. जय गजानन.